नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. जुन्या गाडीचा व्हिडिओ पाहून घ्या. तर हा आहे जुन्या गाडीचा व्हिडिओ बनवण्यापूर्वीचा. हा बनवल्यानंतरचं लुक पहा. की अशा प्रकारे गाडी आपण बनवलेली आहे. तर गाडी सोनंद, तालुका सांगोला येथील गाडी आहे. तर सोनंदचे यादव सरकार आहेत. तर यांची गाडी आहे. ते 2012 मॉडेल आहे. स्प्लेंडर प्रो आपण असं न्यू लुकमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर क्वालिटीमध्ये पूर्ण असं भट्टी पेंट मारून आपण गाडीचं जेन्युइन स्पेअर वापरून गाडीचं टोटल काम केलं आहे. तर गाडी यादव साहेबांना विचारूया की गाडी यांची आवडली का आणि गाडी यांची ओळखू आली का प्रथम. गाडी एक नंबर बनवलेली आहे. पहिल्यापेक्षा गाडीचा लुक मस्त आहे. गाडी छान आहे. गाडी आमचीच आहे. काय आम्हाला ओळखू आली नाही सुरुवातीला. धन्यवाद यादव सरकार.